राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी सातपूर विभागाच्या वतीनं सातपूर परिसरात पेट्रोल पंपावर केंद्र सरकारच्या पेट्रोल दरवाढी विरोधात पेट्रोल भरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना गुलाब पुष्प देऊन अच्छे दिन आल्याबद्दल स्वागत करून निषेध फलक दाखवत पेट्रोल दरवाढीची झळ बसणाऱ्या नागरिकांकडून त्यांना होणारा त्रास जाणून घेतला. नागरिकांनी खूप रोष व्यक्त केला. करोना काळात अगोदरच नोकरी नाही, पगार नाही, आमचे जगणे अवघड झाले असताना केंद्र सरकार इंधन वाढ करत असून आगीत तेल ओतण्याचं काम ते करीत आहेत, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेस सातपूर शहराच्या वतीने आमचे मार्गदर्शक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवकचे शहराध्यक्ष अंबादास भाऊ खैरे यांच्या आदेशानुसार सातपूर विभागात आज युवक काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारने जे पेट्रोल व डिझेलचे दरवाढी झालेली आहे त्या दरवाढीच्या विरोधात आम्ही निषेध आंदोलन केलं आहे. येथील गुलाब पुष्प देऊन या आंदोलनाचा निषेध आम्ही करतो आहे. अक्षरशः करोनामुळे लोकांची आर्थिक परिस्थिती इतकी ढासळली आहे आणि त्यात पेट्रोल दरवाढीमुळे सर्व नागरिकांचा जीव मेटाकुटीस आला आहे. तर मी हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करून केंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो. या आंदोलनात आमचे सहकारी निलेश बंधुरे, भावेश निर्वाण, कल्पेश कांडेकर, गुडगे पाटील, तुषार दिवे हे सर्व सहभागी झाले. मी या सर्वांच्या वतीने व सातपूर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारच्या पेट्रोल दरवाढीचा निषेध करतो. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे ही दरवाढ होत आहे. मोदी सरकार सत्तेत आलं त्यावेळेस पेट्रोलचे दरवाढ कमी करू, सर्व लोकांना एक चांगला बजेट देऊ हा हे गाजर देऊन हे सरकार सत्तेत आलं होतं. पण अक्षरशः लोकांची यांच्या या शब्दाला ते जागले नाही, त्यामुळं लोकांच्या भ्रमनिरास झाला आहे. त्यामुळे ही दरवाढ लोकांना अतिशय बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, त्यामुळे ह्या सरकारला सत्तेत राहण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. मी पुन्हा एकदा निषेध करतो. आमचे शहर अध्यक्ष अंबादास भाऊ खैरे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काल सातपूर पेट्रोल पंपाच्या इथे एक गुलाबदेव आंदोलन केलं आहे. मोदी सरकार किंवा केंद्र सरकार हे लोक हे विसरत आहेत का आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि इथे लोकांना रोजगार नाही आहेत. रोजगार नसताना यांचे जे भाव वाढत चाललेले भाव वाढतात हे तेलाचे खाद्यतेलाचे भाव वाढलेले आहेत, पेट्रोलचे भाव वाढलेले, डिझेलचे भाव वाढलेले आहेत. डिझेलवर आपली पूर्ण अर्थव्यवस्था चालते. आज डिझेलचे भावसुद्धा त्यांनी गगनाला भिडवलेले आहेत. केंद्र सरकार कदाचित हे विसरतं आहे का आपले सर्वसामान्यांवर आपण हा अन्याय करतो आहे. सर्वसामान्य जनतेने का आता जीव द्यायचा का? आज सध्याची जी परिस्थिती पाहतो आहे, आज कोरोनाशी पूर्ण देश लढतो आहे. आज ते लढता लढता सर्वसामान्य नागरिक हैराण झालेले आहे. त्याच्यावर आता ब्लॅक फंगस म्हणूनसुद्धा एक नवीन आजार आलेला आहे. त्याच्यावर साथीचे आजारसुद्धा वर डोकं काढत आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकार हे असे दर वाढवून गोरगरीब जनतेला मारण्याचा प्रयत्न तर करत नाही आहे ना. यावेळी नाशिक पश्चिम विधानसभा युवा अध्यक्ष नितीन बाळानिघळ, सातपूर विभागीय अध्यक्ष निलेश बंधुरे, सातपूर विभागीय कार्याध्यक्ष कल्पेश कांडेकर, तुषार दिवे, उपाध्यक्ष भावेश निर्वाण, नाशिक शहर युवक सरचिटणीस अभिमन्यू गुडके पाटील हे युवक पदाधिकारी उपस्थित होते. वेद न्यूज साठी सिनियर कोरेस्पॉन्डंट कमला कर्तिवडे, सातपूर.